सुसज्ज महिंद्रा फर्स्ट चॉईस एनी कार सर्व्हिस वर्कशॉप असताना का जायचं कोल्हापूर किंवा गोव्याला? सर्व कंपन्यांच्या कारचे कॅशलेस ॲक्सिडेंट इन्शुरन्स क्लेम सहित डेंटिंग व पेंटिंग वर्क तसंच मेकॅनिकल दुरुस्तीसाठी विश्वासाचं नाव जैतापकर ऑटोमोबाईल्स ओरोस. पवारांच्या करिश्म्यामुळे कोकणात राष्ट्रवादीला अच्छे दिन आल्याचं चित्र आहे. सावंतवाडी विधानसभेसाठी राष्ट्रवादीचा चेहरा कोण असणार याची सर्वांना उत्सुकता आहे. याच पार्श्वभूमीवर सावंतवाडीचे नगराध्यक्ष बबन साळगावकर एम.के. गावडे यांनी मुंबईत शरद पवार यांची भेट घेतली. त्यातच पक्ष निरीक्षक अर्चना खारेपरब यांचंही नाव चर्चेत आहे. त्यामुळे सावंतवाडी मतदारसंघात हायकमांड काय निर्णय घेणार याकडे सर्वांचं लक्ष लागून राहिलंय. पाहूया स्पेशल रिपोर्ट. राष्ट्रवादी काँग्रेसचे सर्वेसर्वा शरद पवार यांच्यावर ईडीनं गुन्हा दाखल केल्यानं महाराष्ट्राचं राजकीय वातावरण चांगलंच तापलं. शुक्रवारी शरद पवार यांनी स्वतः ईडीच्या कार्यालयात जाणार असल्याचं सांगितलं. यामुळे राष्ट्रवादीच्या संतप्त कार्यकर्त्यांनी शुक्रवारी राज्यभर निदर्शनं केली. त्यामुळे निद्रिस्त असलेल्या राष्ट्रवादीला पवारांच्या करिश्म्यामुळे जाग आली आहे. शुक्रवारी दिवसभर पवार आणि त्यांची पॉवरफुल खेळी याचीच चर्चा होती. शेवटी मुंबईचे पोलीस आयुक्त संजय बर्वे यांना स्वतः जाऊन पवारांची भेट घेणं भाग पडलं. त्यांच्या विनंतीनंतर पवारांनी ईडीच्या कार्यालयात न जाण्याचा निर्णय घेतला. महाराष्ट्र स्टेट कोऑपरेटिव्ह बँकेच्या संदर्भात एक जो गुन्हा दाखल केला की ज्या बँकेचा मी कधी आयुष्यात संचालक नव्हतो, सभासद नव्हतो, असं असताना त्या संचालकांच्या बरोबर माझंही नाव सहभागी करून त्या ठिकाणी एक प्रकारचा गुन्हा जो दाखल केला, या संदर्भात मी हवं ते सहकार्य करण्याची माझी तयारी आहे. परंतु निवडणूक आयोगानं निवडणुका जाहीर महाराष्ट्राच्या केल्याच्यामुळं जवळपास हा 7 महिना हा माझा महाराष्ट्रात फिरण्याच्यासाठी जाईल आणि त्यामुळे मला उपलब्धता माझी असण्याची शक्यता नाही. परंतु त्याचा अर्थ असा कोणी काढू नये की या गोष्टीला मी सामोरं जायला तयार नाही. जो काही निर्णय या ठिकाणी घेतला तो निर्णय हा राजकीय एका विशिष्ट परिस्थितीमध्ये विरोधी पक्षाच्या संबंधीच्या प्रमुख लोकांना जनमानसामध्ये त्यांची प्रतिभा मलिन करण्याच्या संबंधीचा आहे असं आमचं मी इम्प्रेशन आहे. आणि म्हणूनच या संबंधी आपली भूमिका सांगण्याच्यासाठी जाण्याची ठरवली होती. या बाबतीत लेखी सुद्धा सूचना कन्सर्न डिपार्टमेंटला कळवली होती. त्यांचं काल रात्री माझ्याकडे उत्तर आलं आणि त्या उत्तरामध्ये त्याने असं म्हणलेलं आहे की तुम्ही या ठिकाणी तुम्हाला आम्ही बोलवलेलं नाही, या ठिकाणी इथे येण्याची आवश्यकता नाही. पुढं मागे जर गरज पडली तर आम्ही पूर्व सूचना तुम्हाला त्या ठिकाणी देऊ, अशा प्रकारचं पत्र त्यांनी या ठिकाणी माझ्याकडे पाठवलं. याशिवाय महाराष्ट्र शासनाच्या वतीनं मुंबईचे पोलीस आयुक्त आणि त्यापूर्वी काय सहपोलीस आयुक्त अशा दोघांनी आज या आमच्या निर्णयाच्यामुळं आणि विशेषतः जो गुन्हा दाखल करण्याच्या संबंधीचा निर्णय घेतलेला आहे त्यामुळं एक महाराष्ट्रामध्ये संतापाची लाट आहे आणि त्याची प्रतिक्रिया महाराष्ट्राच्या शहरामध्ये जिल्ह्यामध्ये दिसायला लागली. मुंबई शहरामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात येणाऱ्या लोकांना मुंबईच्या बाहेरच अडवलं जात आहे अशा प्रकारच्या तक्रारी सुद्धा आमच्याकडे फार मोठ्या प्रमाणात यायला लागल्या. आणि आयुक्तांनी या ठिकाणी अशी विनंती केली की या सगळ्या गोष्टीच्यामुळं कायदा स्थितीचा प्रश्न मुंबईमध्ये निर्माण होण्याची शक्यता नाकारता येत नाही. मी स्वतः
राज्यामध्ये अनेकदा गृह खात्याची जबाबदारी सांभाळलेली व्यक्ती आहे आणि त्यामुळं माझ्या एखाद्या ॲक्शनच्यामुळे कुठं कायदा आणि सुव्यवस्था ही रासावी आणि सामान्य माणसाला त्याची किंमत मोजायची वेळ यावी ही गोष्ट मला मंजूर नाही आणि त्यामुळं आत्ता तुर्तास या ठिकाणी कार्यालयामध्ये ईडीच्या जाण्याच्या संबंधीचा निर्णय मी तहकूब केलेला आहे. मात्र ह्या सर्व घडामोडी चालू असतानाच सावंतवाडीचे नगराध्यक्ष बबन साळगावकर यांनी पवारांची भेट घेतली. साळगावकर यांनी विधानसभा निवडणूक लढवणार असल्याचं तसंच आपण राष्ट्रवादीतच असल्याचं जाहीर केल्यानं ही भेट विशेष होती. त्यात याच मतदारसंघातून इच्छुक असलेले एम.के. गावडे यांनीही पवारांची भेट घेतली. या भेटीदरम्यान प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील, विरोधी पक्षनेते धनंजय मुंडे, राष्ट्रवादीचे नेते जितेंद्र आव्हाड, सिंधुदुर्गचे जिल्हाध्यक्ष अमित सावंत अशी दिग्गज नेते मंडळी उपस्थित असल्याने राजकीय गोटात चर्चांना उधाण आलं होतं. त्यातच 2014 मध्ये बॅकफूटवर गेलेल्या राष्ट्रवादीला पुन्हा उभारी प्राप्त करून देण्यासाठी पवारांनी पुणे जिल्हा बँक उपाध्यक्षा आणि सावंतवाडीच्या कन्या अर्चना खारे परब यांना मतदारसंघाच्या पक्ष निरीक्षक पदाची जबाबदारी दिली. गेल्या काही दिवसांपासून अर्चना खारे परब यांनी मतदारसंघ पिंजून काढत कार्यक्रमांचा धडाकाच लावलाय. त्यामुळे महिला नेतृत्व आणि सावंतवाडीची कन्या म्हणून अर्चना खारे परब यांचंही नाव चर्चेत आहे. त्यामुळं या भेटीत नेमकी काय चर्चा झाली, या मतदारसंघातून राष्ट्रवादीचा उमेदवार कोण असणार, हायकमांड काय निर्णय घेणार याचा सस्पेन्स मात्र कायम असतानाच पवारांच्या करिश्म्यामुळे कोकणात राष्ट्रवादीला अच्छे दिन आल्याचं चित्र आहे. ब्युरो रिपोर्ट, सिंधुदुर्ग लाईव्ह. कोकणातल्या ताज्या घडामोडी सर्वप्रथम पाहण्यासाठी सबस्क्राईब करा कोकणचं महाचॅनल सिंधुदुर्ग लाईव्ह यूट्यूब चॅनल आणि ताज्या घडामोडी पाहण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.